सब्सक्राइब करें, प्रेस करें बेल आइकॉन और पाएं मुंबई, नवी मुंबई एवं बॉलीवुड की ताजा तरीन खबरें। मुंबईचे प्रथम नागरिक माननीय महापौर श्री सोमाने ज्यांनी आपलं आयुष्य आंबेडकरांच्या विचाराच्या संबंधीच्या चळवळीमध्ये घातलं, ते आमचे सहकारी मित्र प्राध्यापक जोगिंद्र कवाडे नव्या मुंबईचा चेहरा बदलण्याच्यासाठी गेली अनेक वर्षे ज्यांनी योगदान दिलं, ते आपल्या सगळ्यांचे सहकारी श्री गणेश नाईक, महाराष्ट्राच्या विधानसभेच्या सन्माननीय सदस्य वंदते म्हात्रे, संदीप नाईक, नरेंद्र पाटील, लोकसभेतले जुने माजी सहकारी श्री संजीव नाईक, उपमहापौर शरद, स्थायी कमिशनचे अध्यक्ष, महानगरपालिकेचे आयुक्त रामस्वामी एम, व्यासपीठाचे सगळे अन्य महानुभाव, महानगरपालिकेचे सन्माननीय सदस्य आणि अधिकारी वर्ग आणि नागरिक बंधू भगिनींनो, तरुण मित्रांनो, आज एका चांगल्या वास्तूच्या संबंधीचं चित्र आपण नव्या मुंबईच्या लोकांच्या समोर मांडतो आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे स्मारक आहे. एका गोष्टीचा मला मनापासूनचा आनंद आहे की माझ्या राजकीय जीवनामध्ये बाबासाहेबांच्या संबंधीच्या 3 गोष्टी झाल्या. एक, 1978 साली ज्यावेळी मी राज्याचा मुख्यमंत्री होतो, तेव्हा बाबासाहेबांचं विचारधन हे 18 खंडामध्ये प्रसिद्ध करण्याच्या संबंधीचा निर्णय घेतला आणि बाबासाहेबांच्या जीवनावरचे हे खंड आज निवड मराठीतच नव्हे तर या देशातल्या अनेक भाषेमध्ये प्रसिद्ध झाले आणि बाबासाहेबांचं विचारधन नव्या पिढीच्या समोर आलं. दुसरं एक महत्त्वाचं काम माझ्या कालखंडामध्ये झालं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला द्यायला एक प्रकारचा संघर्ष असताना सुद्धा सामंजस्याचा मार्ग काढून या महान व्यक्तीचं नाव त्या ठिकाणी त्या विद्यापीठाची प्रतिष्ठा ही वाढवण्याच्या संबंधीची कामगिरी त्या कालखंडामध्ये झाली. आणि तिसरी एक महत्त्वाची गोष्ट, महाराष्ट्रातले एक सुप्रसिद्ध दिग्दर्शक आणि निर्माते डॉक्टर जब्बार पटेल यांच्यामार्फत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याबद्दलची एक अतिशय उत्तम फिल्म ही या देशामध्ये काढण्याच्या संबंधीची कामगिरी त्या कालखंडामध्ये झाली
आणि मला आनंद आहे की नव्या मुंबईमध्ये जे अनेक उपक्रम या ठिकाणी घेतलेले आहेत महानगरपालिकेच्या सगळ्या सदस्यांनी आणि लोकप्रतिनिधींनी, त्यातलं सर्वोच्च शिखर काय जर सांगायचं असेल, वर्णन करायचं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं या ठिकाणचं हे होणारं स्वागत असं म्हणलं तर त्यामध्ये काही कुठल्या प्रकारचीही अतिशयोक्ती होणार नाही. बाबासाहेब आंबेडकर उपेक्षित समाजातलं एक सत्व गेलेल्या वर्गातलं, आत्मविश्वास धरलेल्या वर्गाला त्याचा आत्मविश्वास पुन्हा निर्माण करण्याच्या संबंधीची महान कामगिरी करणारं एक लोकोत्तर अशा प्रकारचं नेतृत्व होतं. त्यांनी नव्या पिढीला संदेश दिला, ज्याचा उल्लेख या ठिकाणी आधी केला गेला की शिका, संघटित व्हा आणि प्रसंगी संघर्ष करा. आणि तो संघर्ष सामान्य माणसाला समजावून जगण्याचा अधिकार आहे हे कृतीत आणण्याच्यासाठी तो संघर्ष आहे. आणि हे सूत्र बाबासाहेबांनी सर्वांच्या समोर ठेवलं. या देशाचा इतिहास लिहिला गेला आणि स्वातंत्र्याच्या नंतरच्या इतिहासामध्ये ज्यांचं प्रचंड योगदान या देशाला आहे त्याच्यामध्ये बाबासाहेबांचं नाव हे प्रकर्षाने घेतलं जातं. आणि त्याचं महत्त्वाचं कारण की या देशातल्या संसदीय लोकशाहीला एक भरभक्कम अशा प्रकारचं स्थान या देशामध्ये मिळालं. त्या संसदीय लोकशाहीच्या देशाचा घटनेच्या मसुद्याच्या संबंधीचं अध्यक्षपद हे बाबासाहेबांच्याकडे होतं. आणि बाबासाहेबांच्या नेतृत्वाने विचारानं या देशाची ही घटना लिहिली गेली. आज जगातल्या अनेक देशामध्ये बघतो आपण, कधी पाकिस्तानमध्ये उलथापालथ झालेली पाहिली, कधी बांगलादेशमध्ये उलथापालथ झालेली पाहिली, कधी श्रीलंकेमध्ये उलथापालथ झालेली आपण पाहिली, पण हिंदुस्थानामध्ये कधी उलथापालथ झाली नाही. आणि त्याचं महत्त्वाचं कारण बाबासाहेबांनी या देशाला दिलेली जी घटना आहे त्या घटनेनं या देशाचं ऐक्य मजबूत ठेवण्याच्या संबंधीची कामगिरी केली गेली. अनेकदा आमचे सगळे मित्र बाबासाहेबांच्या घटनेच्या संबंधीची योगदानाची भूमिका मांडतात ती, आणि ते महत्त्वाचं आहे. बाबासाहेबांनी उपेक्षित समाजाच्यासाठी केलेल्या कामाचा उल्लेख केला जातो, तेही अत्यंत महत्त्वाचं आहे. बाबासाहेबांनी शिक्षणाच्या सार्वत्रिकरणाच्या संबंधीची भूमिका घेतली. औरंगाबाद ठिकाणी किंवा मुंबईसारख्या ठिकाणी हे शिक्षणाचे दालन उपेक्षित समाजातल्या मुलामुलींच्यासाठी उभं करण्याची, खुलं करण्याची भूमिका त्यांनी घेतली. ही गोष्ट आपण मान्य करतो. पण माझी एका गोष्टीच्या संबंधीची अस्वस्थता नेहमी राहिली की बाबासाहेबांच्या जीवनातला एक भाग हा समाजाच्या पुढं फार मोठ्या रीतीने मांडला गेला नाही. आणि तो म्हणजे बाबासाहेब नव्या भारताच्या उभारणीच्या संबंधीचा विचार करणारे एक द्रष्टे अर्थशास्त्रज्ञ होते. बाबासाहेबांनी अर्थशास्त्रज्ञ ही गोष्ट अजून समाजातल्या सगळ्या पिढीच्या पर्यंत पोचली नाही. मला आनंद आहे की या ठिकाणी या स्मारकामध्ये बाबासाहेबांचं जीवन दर्शन दाखवण्याच्या संबंधीचा प्रयत्न केला जाणार आहे. आणि तो प्रयत्न करत असताना बाबासाहेबांनी भारताच्या उभारणीच्यासाठी जो विचार केला, बाबासाहेबांची अर्थशास्त्राच्या संबंधीची जी पार्श्वभूमी आहे ती सुद्धा नव्या पिढीच्या समोर आणण्याचं काम केलं पाहिजे. त्यासाठी या स्मारकामध्ये एक विशेष काम, विशेष भाग हा निर्माण करण्याच्याबद्दलची आवश्यकता आहे.
जेव्हा मी बाबासाहेबांना अर्थशास्त्र म्हणतो त्याचं महत्त्वाचं कारण 1917 साली बाबासाहेबांनी कोलंबिया विद्यापीठातून ज्यावेळी डॉक्टरेट केली त्यावेळी त्या डॉक्टरेटचा विषय हा सामाजिक परिवर्तन वगैरे नव्हता. त्या प्रबंधाचा विषय ब्रिटिशांचं भारताच्या संदर्भातलं आर्थिक व्यवस्थापन आणि त्याचा भारतीय समाजावर परिणाम या संबंधीचा हा विषय त्यांच्या डॉक्टरेटच्या संबंधीचा होता. बाबासाहेबांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये 1931 साली त्यांना MSc देण्यात आलं. ते MSc कशासाठी देण्यात आलं? त्यांनी त्यांचा प्रबंधाचा विषय होता की प्रोव्हिजनल डिसेंट्रलायझेशन ऑफ इम्पेरियल फायनान्सेस इन इंडिया. या देशामध्ये ब्रिटिशांचं राज्य असताना भारतातलं एकंदर अर्थकारण अर्थव्यवस्थेच्या संबंधीची स्थिती ही ब्रिटिशांनी कशा पद्धतीने केली होती या संबंधीचं चित्र हे त्यांनी त्या ठिकाणी मांडलेलं होतं. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे की लंडनच्या युनिव्हर्सिटीने बाबासाहेबांना डॉक्टर ऑफ सायन्स अँड इकॉनॉमिक्स या संबंधीची पदवी दिली. आणि त्या डॉक्टरेटचा विषय त्यांचा जो प्रबंध होता तो प्रॉब्लेम ऑफ रुपी या संदर्भातला होता. आणि रुपी याचा अर्थ असा होता की त्या संबंध प्रबंधामध्ये बाबासाहेबांनी हे दाखवलं की इंग्रजाचं राज्य ज्यावेळेस होतं त्यावेळेस रुपयाची किंमत कमी ठेवली गेली, इंग्लंडच्या पाऊंडाची किंमत वाढवली गेली आणि रुपयाची किंमत कमी करून या देशातला कच्चा माल इथून इंग्लंडमध्ये निर्यात करायचा, त्याच्यावर प्रक्रिया करायची आणि तो देश संपन्न करायचा. आणि म्हणून या रुपयाच्या संबंधीची समस्या या संबंधीचा प्रबंध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लंडन युनिव्हर्सिटीमध्ये लिहिला आणि त्याचा स्वीकार लंडनच्या युनिव्हर्सिटीने स्वीकारला. अनेक गोष्टी त्यांच्याबद्दलच्या सांगता येतील. स्वातंत्र्याच्या पूर्व काळामध्ये मंत्रिमंडळ झालं आणि त्या मंत्रिमंडळामध्ये बाबासाहेब मंत्री होते. त्यांनी एक दिशा दिली देशाला. दिशा काय दिली? त्यांनी दिशा त्याच्यामध्ये दिली की देशामध्ये कर पद्धती कशी असावी. आता या देशामध्ये वस्तू कराच्या संबंधीची प्रचंड चर्चा आहे. व्यापारी वर्गाच्यात अस्वस्थता आहे. सामान्य माणसाला महागाईच्या बद्दलची चिंता वाटते. अनेक गोष्टी कर अशा पद्धतीने बसवले की साधं इथून पुढच्या काळामध्ये नाटक झालं, संगीताचा कार्यक्रम झाला तर त्यालासुद्धा 18% वस्तू आणि सेवा कर बसणार आहे. त्यामुळे 500 रुपयाचं तिकीट जर असलं तर 18 गुणिले 590 रुपये कर बसणार आहे नागरिकांना. या पद्धतीची अवस्था आज आपण बघतो. आणि मग कर पद्धतीची चर्चा सबंध देशामध्ये सध्या सातत्यानं होत असते. पण बाबासाहेबांनी त्या काळामध्ये स्वतः मंत्री असताना कर कसा असावा या संबंधीचा आदेश काढला. आणि त्या आदेशामध्ये त्यांनी सांगितलं की कर हा असला पाहिजे, त्याच्याबद्दल वाद नाही, पण नागरिकाला कर जाचक आणि तो आपण चुकवला पाहिजे अशा पद्धतीची कर रचना ही कधीही असता कामा नये. त्याच्यातून माणसाला तो कर देण्याच्यासाठी सहज त्याची पात्रता आहे ही गोष्ट नजरेसमोर ठेवून त्या कराची आखणी केली पाहिजे हे बाबासाहेबांनी त्या काळामध्ये सांगितलं. अलीकडच्या लोकांना पिढीला हे माहिती नाही की बाबासाहेब हे कामगार मंत्री होते. स्वातंत्र्याच्या आधी कामगार खात्याचं जबाबदारी, मजूर खात्याची जबाबदारी बाबासाहेबांच्यावर होती. आणि आज या देशामध्ये महत्त्वाचे कामगारांच्या संबंधीचे जेवढे कायदे झाले त्यातला स्वातंत्र्याच्या पूर्व काळातला प्रत्येक कायदा हा बाबासाहेबांच्या विचाराने झाला, त्यांच्या लेखणीतून झाला आणि त्यामधून कामगार वर्गाला त्याने एक प्रकारचं संरक्षण दिलं. बाबासाहेब म्हणायचे की संप करण्याचा अधिकार हा मूलभूत अधिकार कष्ट करणाऱ्या कामगाराचा आहे. पण त्यावर ते हेही म्हणायचं की हे हत्यार तुमच्या हातामध्ये दिले पण हे हत्यार रोज वापरायचं नसतं. ज्या वेळेला संकट असेल, अन्याय असेल, अत्याचार असेल त्याच वेळेला हे हत्यार तुम्ही वापरलं पाहिजे. रोज
हे हत्यार तुम्ही वापरलं तर संबंध देशाची अर्थव्यवस्थासुद्धा उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मजूर मंत्री म्हणून त्यांनी फार मोठं योगदान दिलं. आणखीन एक गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे की ज्यावेळेला 1947च्या पूर्वीचं सरकार होतं आणि त्या सरकारमध्ये बाबासाहेब मंत्री असताना त्यांनी एका गोष्टीला फार महत्त्व दिलं आणि ती गोष्ट म्हणजे या देशाच्या प्रगतीला खऱ्या अर्थानं गती द्यायची असेल तर पायाभूत सुधारणा या देशामध्ये झाल्या पाहिजेत. त्याला आपण इंग्रजीमध्ये म्हणतो की इन्फ्रास्ट्रक्चर. आणि पायाभूत सुधारणामध्ये त्यांनी काय विषय घेतले? विद्युत निर्मिती. आज आपण बघतो की विजेची कपात होईल आणि विजेची कपात झाल्याच्या नंतर खूप वेळेला कारखान्याचं उत्पादन थांबतं. आज महाराष्ट्राच्या खेड्यापाड्यामध्ये गेल्याच्या नंतर शेतकऱ्यांची तक्रार असते की आम्हाला वीज फक्त रात्री मिळते, शेतीच्यासाठी दिवसा मिळत नाही. विद्युत निर्मिती कमी झाली तर अर्थव्यवस्था विफरीतपणा होतो आणि म्हणून बाबासाहेबांनी विद्युत निर्मितीच्या संबंधीच्या गोष्टीचा आग्रह केला. ते तिथंच थांबले नाहीत. त्यांनी दुसऱ्या एका महत्त्वाच्या गोष्टीला प्रोत्साहन दिलं ते म्हणजे पाटबंधारे, धरण योजना. तिसरी गोष्ट त्यांनी महत्त्वाची मानली की दळणवळणाची साधनं, रस्ते आणि तंत्रज्ञान असलेलं मनुष्यबळ. या पायाभूत गोष्टीच्याकडे बाबासाहेबांनी फार मोठं लक्ष दिलं आणि ते नुसतं लक्ष देऊन थांबले नाही. कदाचित तुम्हाला माहीत नसेल की आज महाराष्ट्रामध्ये वीज तयार करण्याच्यासाठी, वितरणाच्यासाठी आपण लोकांनी महाराष्ट्र विद्युत मंडळाची स्थापना केली. आज हे विद्युत मंडळ आपल्याला दिसतं, पण बाबासाहेब ज्या वेळेला केंद्र सरकारमध्ये मंत्री होते त्यावेळेला या देशाच्या प्रगतीच्यासाठी विद्युत निर्मितीला प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि प्रत्येक राज्यामध्ये विद्युत मंडळ स्थापन झालं पाहिजे हा निकाल बाबासाहेबांचा होता आणि तो निकाल आजसुद्धा आपल्याकडे चाललेला आहे. आणि ते इथंच थांबलेले नाहीत. आणखीन एका गोष्टीचा विचार त्यांच्या काळामध्ये केला की काही राज्यामध्ये कोळसा जास्त असेल, काही राज्यामध्ये पाणी जास्त असेल, काही राज्यामध्ये गॅस असेल आणि त्यावर त्या राज्याच्या गरजेच्यापेक्षा सुद्धा अधिक वीज तयार होण्याची शक्यता असेल तर ती वीज त्या राज्याला पुरेशी गरज भागून शिल्लक असेल तर अन्य राज्याला देण्याच्यासाठी काही व्यवस्था असली पाहिजे. आणि त्यासाठी त्यांनी एक अतिशय महत्त्वाचा निकाल त्या काळामध्ये घेतला. 2 राज्यामधलं विजेचं कनेक्शन जोडण्याच्यासाठी नॅशनल ग्रीड कॉर्पोरेशन या संस्थेची स्थापना केली आणि सबंध देशामध्ये सगळ्या प्रांतांना जोडणारं विजेचं जाळं हे उभं करण्याच्या संबंधीची खबरदारी डॉक्टर बाबासाहेबांनी त्यावेळेला घेतलेली होती. आणि याच्यामुळे आणखीन एक गोष्ट त्यांनी केली की राज्य बनवतील ते आपलं विद्युत निर्मितीचं काम करतील, पण केंद्राने सुद्धा याच्यामध्ये काम केलं पाहिजे. आणि त्यासाठी नॅशनल थर्मल कॉर्पोरेशन नावाची एक कोळशावर चालणारी ही विद्युत निर्मितीचं कॉर्पोरेशन हे बाबासाहेबांनी ठिकठिकाणी उभं केलं. आणि त्या माध्यमातून विजेचं महत्त्व आणि विजेची उपयुक्तता ही देशाच्या विकासाच्यासाठी कशी आहे या संबंधीचा विचार त्यांनी प्रत्यक्ष कृतीमध्ये आणला. आणखी एका गोष्टीचा विचार बाबासाहेबांनी केला आणि तो विचार म्हणजे पाणी. ज्या वेळेला मुंबई महानगरपालिकेच्या अनेक उत्तम कामाचा आम्ही ज्या वेळेला आढावा घेतो त्याच्यामध्ये मोर्लेचं धरण, मोर्लेचं धरण हे तुमच्या महानगरपालिकेने सगळ्या सभासदांनी एकत्र येऊन घेतलं आणि इथला कायमचा पाण्याचा प्रश्न सोडवला. चांगली गोष्ट ही. पण हा पाण्याचा विचार बाबासाहेबांनी स्वातंत्र्याच्या आधी केला आणि त्याच्यासाठी 2 गोष्टी त्यांच्या आयुष्यात आपल्याला लक्षात राहणाऱ्या आहेत. आज हिंदुस्थानामध्ये सगळ्यात मोठं धरण आणि सगळ्यात मोठं विद्युत निर्माण करणारं धरण भाकरा नांगल आहे आणि भाकरा नांगलची निर्मिती करण्याच्या आवश्यकतेचा निर्णय हा बाबासाहेबांचा होता. त्यांच्या सहीने तो निर्णय झाला आणि ते तिथंच थांबले नाहीत. दक्षिण भारतामध्ये आंध्र, तेलंगणा या सगळ्या भागामध्ये सुद्धा पाण्याची आणि विद्युतची गरज आहे. म्हणून दामोदर व्हॅली कॉर्पोरेशन नावाचं एक नवीन कॉर्पोरेशन काढलं आणि त्या माध्यमातून सबंध आंध्राचा शेतीचा आणि पाण्याचा आणि विजेचा प्रश्न हा स्वातंत्र्याच्या आधी हा सोडवण्याच्या संबंधीचा निर्णय
हा बाबासाहेबांनी घेतलेला होता. आणि म्हणून बाबासाहेबांचं हे सगळं जे जीवन आहे, हे जे सगळं योगदान आहे, हे खऱ्या अर्थानं समाजाच्या नव्या पिढीला माहिती नाही. लोकांना असं वाटतं की घटना केली घटना. लोकांना असं वाटतं की उपेक्षित समाजाचा आत्मविश्वास निर्माण केला, जरूर केला. आपण नवीन हिंदुस्थान उभं करण्याच्यासाठी, हिंदुस्थानचं अर्थकारण मजबूत करण्यासाठी, हिंदुस्थानची शेती मजबूत करण्याच्यासाठी, हिंदुस्थानचे उद्योग व्यवसाय निर्माण करण्याच्यासाठी पाणी, वीज, दळणवळणाची साधनं, रस्ते आणि तांत्रिक ज्ञान असलेली नवी पिढी या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. आणि या सगळ्या गोष्टींना बाबासाहेबांनी प्रचंड प्रोत्साहन दिलं, निर्णय घेतले, योगदान दिलं. आणि खऱ्या अर्थानं आज अनेक क्षेत्रामध्ये हा देश पुढे झालेला पाहतो आपण. त्याच्यामध्ये बाबासाहेबांचं हे योगदान हे तुमच्या आमच्या भविष्याच्या दृष्टीनं अत्यंत मोलाचं आहे. याची नोंद आपण केली पाहिजे. माझी आयुक्त आणि त्यांच्या सहकार्यांना विनंती ही आहे की तुम्ही इथं दाखवाल, त्याच्यामध्ये दलितांच्यासाठी केलेलं काम जरूर दाखवा, घटनेच्यासाठी त्यांनी केलेलं काम जरूर दाखवा. पण भारताच्या आर्थिक उभारणीमध्ये त्या काळामध्ये दृष्टी जी बाबासाहेबांनी दाखवली ती नव्या पिढीच्या समोर या ठिकाणी दाखवायचं काम हे तुमच्याकडून झालं पाहिजे. ते होईल अशाच प्रकारची अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो. मी काय अधिक बोलून आपल्या सगळ्यांचा वेळ घेऊ इच्छित नाही. मला अतिशय आनंद आहे की या ठिकाणी महाप्रभूंनी त्यांनी स्वतःच्या एकंदर जीवनाची, व्यक्तिमत्वाच्या संबंधीची कहाणी आज या पुस्तकाच्या रूपानं त्यांनी आपल्या सगळ्यांच्या समोर लिहिलेली आहे. मी त्या पुस्तकाचं प्रकाशन झालं असं या ठिकाणी जाहीर करतो. माझी खात्री आहे की अशा प्रकारची पुस्तकं, अशा प्रकारचं एक चित्र हे नव्या पिढीच्या समोर वाढल्याच्या नंतर आयुष्यामध्ये कोणत्याही क्षेत्रामध्ये अत्युच्च ठिकाणापर्यंत जाण्याच्यासाठी सुद्धा मी कष्ट केले, सहभाग केला, लोकांशी सुसंवाद ठेवला, तर मी यशस्वी होऊ शकतो. हा आत्मविश्वास वाढवणारं काम अशा पुस्तकाच्या माध्यमातून होतं. आणि म्हणून मी सुधाकर सोनवणे यांचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. आज नव्या मुंबईचा चेहरा बदलतो. आज ही नवी मुंबई देशातली एक अत्यंत महत्त्वाची नगरी बनलेली आहे. या ठिकाणी गणेश नायकांच्या सारख्याचं मार्गदर्शन, त्यांची शक्ती, तुम्ही तुम्हा सगळ्यांची त्यांना साथ, यामुळे अनेक गोष्टी या ठिकाणी घडलेल्या आहेत. मला कधी गंमत वाटते की आज या ठिकाणी आता उद्यान आहे. अनेक गावामध्ये उद्यानाच्या संबंधीची आवश्यकता असते. कदाचित नवी मुंबई हे एकमेव असं गाव असेल की ज्या ठिकाणी 200पेक्षा जास्त उद्यान आहे. मी खेळाच्या क्षेत्रामध्ये अनेक ठिकाणी काम केलं. मी महाराष्ट्र कबड्डी, देशाच्या कबड्डी संघटनेचा अध्यक्ष होतो, देशाच्या खो खो संघटनेचा अध्यक्ष, महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेचा मी अध्यक्ष, देशाच्या नाही जगाच्या क्रिकेट संघटनेचा मी अध्यक्ष होतो. आणि त्यामुळे मला मैदानाचं महत्त्व आणि तरुण पिढी हे कुणी सांगण्याच्या संबंधीची आवश्यकता नाही. कदाचित हे एकमेव शहर असेल की या एका शहरामध्ये 70पेक्षा जास्त खेळाची मैदानं आज महानगरपालिकेने पुढाकार घेऊन केलेली. आणि म्हणून असे अनेक उपक्रम आज नायकांच्या नेतृत्वाखाली आपण या ठिकाणी उभे केले आणि त्या पद्धतीनं महानगरपालिकेची वाटचाल तुम्ही केलेली आहे. मी नगरसेवकांना, ते कोणत्याही राजकीय पक्षाचे असोत, ठीक आहे, निवडणुकीच्या वेळेला आपण राजकीय पक्ष काढतो, संघर्ष करतो, एकमेकांच्या विरुद्ध लढाई करतो, पण एकदा लोकांनी निर्वाचित केल्याच्या नंतर त्या शहराचा चेहरा बदलण्याच्यासाठी सामूहिकपणानं प्रयत्न करणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी. आणि ती जबाबदारी नव्या मुंबईच्या सगळ्या नगरसेवकांनी सातत्यानं पार पाडली. त्याबद्दल त्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि माझे 2 शब्द संपवतो.